म्हणजे रामलल्लाचं दर्शन यावरती सांगायला नको. प्रमोद जठार साहेब, आपण सगळेजण रामलल्लाचं दर्शन घेऊन आलात आणि हे सांगत असताना अरे मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, काँग्रेसवाले सांगत होते. अरे सदोदित भारतीय जनता पार्टीचे सांगतात रामलल्ला हम आएंगे, मंदिर वही बनाएंगे. हे सांगत म्हणत होते 70 वर्ष झाली, मंदिर कधी बांधणार. हे सगळे सांगणाऱ्या कार्यकर्त्यांना सांगतोय अरे रामलल्ला हम वहाँ आएंगे, तारीख नहीं बताएंगे. त्यांना सांगतोय की मंदिर वही बनाया और तारीख वो 22 तारीख थी, मंदिर वही बनाया. अरे मोठ्या अभिमानाने सांगतोय आज रामलल्ला आपल्या मंदिरामध्ये प्रशस्त आहेत. आणि हे सांगायला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला नाही, या हिंदुस्थानामधल्या सगळ्यांना मोठा अभिमान वाटतोय. सगळ्या जाती आणि धर्मातल्या लोकांना मोठा अभिमान वाटतोय. ते फक्त राम मंदिर नाही आहे, तर ते राष्ट्र मंदिर आहे. हे सांगताना आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे. अशा देशातले वेगवेगळे प्रश्न खूप चांगल्या पद्धतीने माननीय मोदीजींनी सोडवलेला आहे.